परब आज मी तुम्हाला नारळाच्या रसातल्या शेवया कसा बनवायच्या ते दाखवणार आहे। नारळाच्या रसातल्या शेवया हा मालवणातला पारंपरिक पदार्थ आहे। हा पदार्थ सणावाराला किंवा कोणी पाहुणे येणार असतील तर त्या दिवशी बनवला जातो। चवीला खूपच छान लागतात ह्या शेवया। शेवया बनवायच्या आधी रस कसा बनवायचा ते मी दाखवणार आहे। मी इथे एक नारळाचा किस घेतलाय, हा ओल्या नारळाचा। तर हे इथे 2 बाउल ओल्या नारळाचा किस झाला, एक नारळ किसून घेतलाय मी तो। त्याच्या निम्मे आपल्याला गुळ घालायचे आणि जरा गुळ नंतर आपण रस पूर्ण झाल्यानंतर गुळ किती गोड आहे हे आपण बघून चाखून बघू शकतो आपण। ते कमी जास्त होऊ शकतं, ते गुळ कसं गोड आहे त्याच्यावर आहे ते। पण जरा गोड असेल तर चांगलं लागतं। त्यानंतर हा एक नारळाचा किसलेला चव, अर्धी वाटी गुळ, त्यानंतर इथे मी 2 चमचे जिरं घेतले, भाजलेलं नाही कच्चं जिरं आहे। त्यानंतर हळद, 5-6 वेलची घेतले। त्यानंतर इथे जायफळ थोडंसं घेतलं, अर्ध जायफळ घेतलंय मी। आपल्याला रस करण्यासाठी गरम पाणी लागणार आहे, कारण आपण तो रस गरम करणार नाही आहोत। त्यासाठी आपण जेव्हा मिक्सरला हे खोबरं लावणार त्याच्यासाठी रस बनवायचा आहे आपल्याला। त्यामुळे थंड पाणी न घालता हे गरम कोमट पाणी घालणार आहे मी याच्यामध्ये रसामध्ये। त्यामुळे रसाला चव पण चांगली लागते आणि रस पण चांगला निघतो त्यामुळे। आणि थोडं मीठ चवीपुरता। आता आपण सर्वप्रथम आधी जिरं, हळद, वेलची आणि जायफळ याची बारीक पूड करून घेणार आहोत किंवा चटणी सारखी वाटून घेणार आहोत पाणी घालून। त्यासाठी मी आता हे मिक्सरचं भांडं घेतलंय। त्यामध्ये मी हे 2 चमचे जिरं जे घेतलंय ते घालणार आहे। त्यानंतर ही हळद, 1 चमचा हळद घेतली ती घालणार आहे। या 7-8 वेलच्या घेतल्या त्या सुद्धा मी अशाच घालणार आहे, मिक्सर मध्ये बारीक करणार आहे। हे आपल्याला हे जायफळ मी अर्ध घेतलंय ते आणि घालणार आहे यामध्ये। जायफळामुळे चव छान लागते आणि वास पण छान येतो त्या रसाला। हे अर्ध जायफळ घातलंय मी यामध्ये। आणि आता आपण हे बारीक वाटून घेणार आहोत मिक्सर। थोडं मी पाणी घालणार आहे यामध्ये आणि बारीक वाटून घेणार आहे। हे अशा प्रकारे आपल्याला बारीक करायचं आहे। हे आपण आता बाजूला करून ठेवूया आणि आता खोबरं आपण वाटून घेणार आहोत। मिक्सरचा जार घ्यायचंय, त्यामध्ये आपल्याला हे जे एक नारळ आपण किसून घेतलाय तो आपण घालणार आहोत यामध्ये। आणि या रस निघण्यासाठी थंड पाणी न घेता कोमट पाणी घालणार आहोत यामध्ये, जेणेकरून रस चांगला निघेल त्याचा। आणि आपल्याला हे मिक्सर मधून वाटून घ्यायचंय आपल्याला हे। आता आपण हे जे आपण बारीक केले गरम पाणी घालून ते तर आपण यामध्ये गाळून घेणार आहोत या चाळणीमध्ये। जास्त पातळही रस नकोय आपल्याला, चांगला घट्ट निघायला हवा हा रस, नाहीतर मग चव लागत नाही त्या रसाची। हा अशा प्रकारे आपला रस छान निघालाय घट्ट असा। आपल्याला जास्त पातळ करायचा नाही तो। आता त्यामध्ये आपण ना एक बाउल आपण गुळ घेतले ते घालणार आहोत। ते वितळायला हवं आपल्याला, म्हणून आधी रस करायला घेतला आम्ही। हे आपल्या शेवया होईपर्यंत हा रस वितळणार आहे। त्यानंतर आपण जे जिरं, वेलची, जायफळ आणि हळद जे आपण वाटून घेतलं तेही या रसामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून त्या रसाला छान वास येईल। जिऱ्यामुळे खूपच सुंदर वास येतो त्याचा। आणि सर्व मिक्स करायचंय। आपल्या शेवया होईपर्यंत हे गुळही वितळणार आहे। अशा प्रकारे आपला हा रस तयार झालाय। आता यातलं गुळ वितळायला हवंय आणि सर्व एकजीव झाल्यानंतर आपण शेवटी हे गाळून घेणार आहोत आपण, जेणेकरून आपल्याला एकदम छान असा रस पाहिजे, घट्ट असा रस हवाय। त्यात थोडं आपण चवीपुरता मीठ टाकणार आहोत रसामध्ये। या मिठामुळे चव येते रसाला। तर हे आपण बाजूला करून ठेवणार। आपला हा नारळाचा रस तयार झाला। आता आपल्या शेवया बनवायच्या। शेवयांसाठी लागणारं साहित्य एवढे 3 पेले मी तांदळाचं पीठ घेतलंय। त्याच अंदाजाने आपण 4 पेले पाणी घेणार आहोत आणि थोडं मीठ चवीपुरता। आता आपण आधी कृतीकडे वळूया। मी आता गॅस चालू करते। सर्वप्रथम आपल्याला जेवढं आपण ज्या मापामध्ये पीठ घेतलंय
त्या मापामध्ये आपण 4 पेले आपण इथे 4 पेले आपण पाणी घेऊया आणि 3 पेले पीठ घेतलंय तांदळाचं. त्यात चवीप्रमाणे मीठ टाकणार. पिठाला जेवढं लागेल मीठ तेवढं टाकणार आहोत चवीप्रमाणे. त्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्यानंतर आपल्याला हे पीठ त्यामध्ये भागवायचंय मोदकाप्रमाणे. त्या शेवया उकडून सुद्धा मोदकासारख्या करतात, पण ते त्याची चव आणि हे आपण जे आता करणार आहोत जी पद्धत आपली पारंपरिक पद्धतीने मी करणार आहे या शेवया, ती पद्धत खूप वेगळी आहे. त्या चवीला पण खूप छान लागतात त्या. या पाण्यात आपण 1 चमचा तेल टाकणार आहोत. पीठ खाली लागू नये म्हणून किंवा चिटकू नये म्हणून. पिठामध्ये मीठ घालून झाल्यानंतर चांगलं मिक्स करायचंय जेणेकरून सगळीकडे मीठ चांगलं लागेल. त्याचं आपल्या पाण्याला आता चांगली उकळी आली आहे. मी जो 1 पेला एक्स्ट्रा घेतलेला, 3 पेले तांदळाचे पीठ घेतलेलं ना, 4 पेले पाणी, त्यातला 1 पेला मी हे पाणी काढून ठेवणार आहे. 1 पेला पाणी मी काढून ठेवते जेणेकरून जर नंतर लागलं तर आपण ते वापरणार आहोत. नाही लागलं तर तेवढ्याच याच्यामध्ये झालं तर ठीक आहे. एक्स्ट्रा पाणी मी घेतलंय. मस्त उकळी आली आहे पाण्याला. आता आपण हे भागवायचंय आणि हे चांगलं असं ढवळणार आहोत लाटण्याने. लाटण्याने ढवळायला बरं पडतं गोल गोल, जेणेकरून गुठळ्या राहणार नाही त्याच्यामध्ये. तुम्ही चमच्याने सुद्धा ढवळू शकता, पण लाटण्याने चांगलं ढवळलं जातं त्यामुळे मी लाटण्याने ढवळणार आहे. हे आपल्याला मोदकाप्रमाणेच हे पीठ भागवून घ्यायचंय. 3 पेले पाण्यामध्येच आपलं हे पीठ छान झालंय. वरती एक्स्ट्रा टाकायची गरज नाही. मी 1 पेला एक्स्ट्रा टाकलेला वरती, तो मी काढून घेतल्यानंतर जेणेकरून जर लागलंच तर आपण घालणार होतो. गरज वाटत नाहीये. चांगलं हे झालंय आपलं पीठ. हे आता आपण चांगलं ढवळून घ्यायचंय आपल्याला हे, जेणेकरून कुठे गुठळ्या राहायला नको त्याच्या. आता आपण झाकण ठेवूया. गॅस बारीक केलाय आपण. 2-3 मिनिटं आपण असं वाफेवर ठेवणार आहे. वाफ त्याला चांगली लागेल पिठाला त्या. आपण ही परात घेणार आहोत. त्या परातीमध्ये ते पीठ आपण मळायला घेणार आहोत गरम गरम. आता आपण गॅस बंद करणार आहोत. 3 मिनिटं झाली. आपण झाकण काढणार आहोत त्या ह्याच्यावरचं पिठावरचं आणि आपण हे पीठ आता मळून घेणार आहोत चांगलं. मी या परातीमध्ये हे पीठ काढून घेते. हे सर्व काढून घ्यायचे आपल्याला पीठ मळेपर्यंत आपल्याला आणखी एका टोपामध्ये पाणी ठेवायचंय. बोलले तुम्हाला पारंपरिक पद्धतीने मी हे करणार आहे शेवया. त्या स्टीलच्या टोपामध्ये मी अर्धा टोप पाणी ठेवलंय. यामध्ये आपण ते गोळे करून ह्याच्यात सोडायचे आहेत आपल्याला. ते पण त्याच्यासाठी पाणी उकळायला लागणार आहे. त्या पीठ मळेपर्यंत हे पाणी आपलं उकळणार आहे. आता गरम आहे तोपर्यंत आपण हे मळून घेणार आहोत. ते व्यवस्थित मळलं जाणार. थोडं हाताला तेल लावून मळायचं. जरा हाताला चिटकू नये म्हणून तेल लावायचं. प्लेन मळून घ्यायचंय. अगदी मोदकाचं पीठ आपण कसं करतो सेम तसंच आपल्याला छान प्लेन मळायचं आहे पीठ, जेणेकरून तुकडे पडायला नको. व्यवस्थित असं आपण असं गोळे तयार करणार आहोत. त्याची लांबट आपला साचा जेवढा आकाराचा आहे त्याप्रमाणे. गावी अशी मडकी वगैरे असतात मातीची, त्यामध्ये करायचे अगोदर. आपण इथे टोपामध्ये करणार आहोत. गावाला लाकडी साचा असतो या शेवयांसाठी खास बनवून घेतलेला. तर आपल्याला इथे तो काय उपलब्ध नाही, तो गावी असतो. इथे आपण चकलीच्या साच्याने करणार आहोत. यात आपण हे 4 गोळे तयार करून घेतले. तर आपण हे बाजूला ठेवूया. आपण आता गॅस चालू करूया. त्यावर आपण एका स्टीलच्या टोपामध्ये पाणी उकळायला ठेवणार आहोत. आपण या स्टीलच्या टोपामध्ये पाणी उकळत ठेवलंय आणि हे जे गोळे आपण तयार केले मगाशी ते आपण या पाण्यामध्ये सोडणार आहोत. हे आता तळाला गेले. इथे गोळे 4 गोळे मी या पाण्यामध्ये टाकले. आता आपल्याला हे शेवयांसाठी कसं तयार झाले हे गोळे कसं समजणार, तर हे तयार म्हणजे शिजल्यानंतर हे गोळे आपोआप वर येणार. वरती आले की समजायचे की आपले हे गोळे तयार झाले. मग आपण हे काढून त्यानंतर आपण शेवया पाडणार आहोत. साचा आपला हा चकलीचा, त्यामध्ये ही छोटी अशी शेवयाची गाणी असते ना, त्या शेवयाच्या गाणीने आपल्याला हे गाळायचे शेवया. तो आपण यामध्ये लावणार आहोत. हे तयारी करूया आपण हे लावून. यामध्ये तो तयार झालेला गोळा यामध्ये टाकायचा आहे आपल्याला. नंतर हे चांगलं शिजायला द्यायचंय आपल्याला. चांगलं शिजला की तो गोळा वर येणार. गोळा वर आला की समजायचं आपलं झालं म्हणून. तोपर्यंत हाताला हलवायचं नाही जरा सुद्धा, ते आपोआप वर येणार.
चांगलं उकळायला द्यायचं आपल्याला चांगलं, आणि शिजायला हवं ते. आतले शिजल्यानंतर त्या शेवया बरोबर तयार होतात, मग काय पुन्हा उकळायची किंवा उकडायची गरज नाही. एकदा हे काढल्यावरती आलं आणि काढल्यावर त्या सोऱ्यातून काढल्यानंतर या साच्यातून काढल्यानंतर मग दुसरं काहीही करायची गरज नाही, डायरेक्ट म्हणून रसाबरोबर खायचं ते. म्हणजे आधी हलवायचंच नाही, ते आपोआप वर येणार शिजले की. आल्यानंतर थोडासा गॅस अगदी बारीक नाही करायचा, थोडा गॅस बारीक करूया. चांगलं शिजायला हवा तो गोळा, पण आपल्याला पुन्हा उकळायचं नाहीये ते आपोआप गोळे वर येणार तयार झाल्यानंतर. हलके वरती येतात ते आता आपल्याला वरती आलेले दिसायचा अर्थ हे तयार झाले आता आपले शेवया करण्यासाठी. या झाऱ्याच्या साह्याने आपण हे काढणार आहोत. छान असे वर आले त्याचा अर्थ हे झाले आपले. आता हे मी काढून घेते. हे आपल्याला काढायचे, चांगलं पाणी गाळायचं आणि त्यानंतर आपण ह्या साच्यामध्ये शेवया पडणार आहोत. त्या शेवया बारीक चाळणी घेतली शेवयाची, त्याच्यातून आपल्याला करायचे आहे ते. झाले आपले सर्व 4च्या 4. हे साच्याला आपण थोडं तेल लावून घेणार आहोत आणि हे जे गरम गरम गोळे आहेत ते यामध्ये टाकणार आहोत. ते झाकण व्यवस्थित लावून घ्यायचं त्याचं. आता आपण यामध्ये शेवया पडणार आहोत. या अशा गरम गरमच करायच्या आणि नंतर थंड झाल्यावर ते व्यवस्थित येत नाहीत. मग अशा प्रकारे मस्त आपल्या शेवया तयार झाल्या पारंपरिक पद्धतीच्या. आपण मगाशी जो नारळाचा रस केला त्यामध्ये आपण जिरं, वेलची, हळद आणि जायफळ हे सर्व घालून जे वाटण केलेलं आणि शिवाय खोबऱ्याचा रस, ते थोडंसं जाडसर त्याच्यामध्ये पडलंय. ते दाताखाली येताना चांगलं लागणार नाही, त्यासाठी आता हे छान मस्त याच्यामध्ये मुरलंय रसामध्ये ते सर्व. कारण बराच वेळ झाला आपण रस तयार करून. आता आपण हा रस गाळून घेणार आहोत, जेणेकरून त्यात काय जाडसर राहिलं असेल ते निघून जाण्यासाठी किंवा त्याचा आणीत राहील आणि आपल्याला छान रस मिळेल. आपण या गाळणीने आता हा रस गाळूया. जिऱ्याचा असा मस्त वास येतो आणि शिवाय वेलची आणि जायफळ खूपच छान असा वास सुटला या रसाचा. एवढं आपलं जाडसर त्या रसामध्ये निघालं. हे दाताखाली आल्यावर खराब लागतं, ते चांगलं असं आपण दाबून घेणार आहोत. हे एवढं जाड आलं आपलं. हे जिरं वगैरे सर्व याच्यामध्ये आहे, जास्त करून जिरं आणि खोबऱ्याचंच जास्त आहे त्यामध्ये. हा रस आपला तयार झाला मस्त घट्ट, अगदी छान वास येतोय त्याला. आणि मीठ व्यवस्थित हवं त्याच्यामध्ये टाकलेलं. मीठ जर कमी जास्त झालं तरी चव वेगळी लागते त्याची, त्यामुळे चांगलं चवीप्रमाणे मीठ घाला. आपले हे शेवया आता ह्या थंड झाल्या आहेत, मस्त अशा उचलत आहेत बघा, सेपरेट होत आहेत चांगल्या या शेवया आणि हे आपलं नारळाचं दूध. आता आपण हे सर्व कसं करायचं ते दाखवते. या शेवया रसामध्ये बुडवून चमच्याने खायचं असतात, अशाच खात नाहीत त्या, आधी बुडवून ठेवायला लागतात रसामध्ये, त्यानंतर आपण त्या खायच्या. दाखवते कशा करायच्या त्या. अशी एक खोलगट डिश किंवा असं खोलगट भांड घ्यायचंय, त्यामध्ये ही शेवई आहे ती अशी उचलून अशी सरळ येते, थंड आल्यावर सरळ ती उचलली जाते चांगली. तुम्हाला किती हव्यात तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. अशी ठेवायची त्यामध्ये, त्यावर नंतर आपण हा रस घालायचा. कोलगट असलं की त्याच्यामध्ये चांगल्या बुडल्या येतात, त्या चांगल्या बुडायला हव्यात त्या रसामध्ये, तरच त्याची चव छान आहे. रस गोड हवा, चांगला जास्त गोड हवा, कमी गूळ टाकून नाही चालत. त्यामुळे चाकून जरा बघायचं गोड आहे की नाही. तो रस जरा ढवळून घ्यायचा खाली, जरा त्याचा जाडसरपणा राहतो. अशा रसात बुडवायच्या आणि मग नंतर लगेच खायला घ्यायच्या. अशा प्रकारे आपली मालवणची स्पेशालिटी नारळाच्या रसातल्या शेवया हा प्रकार मी आता करून दाखवला पारंपरिक पद्धतीने. तर तुम्ही नक्की करून बघा, काही जास्त अवघड नाहीये, तो करायला अगदी सोपा आहे. तयारी असेल तर लगेच होतो, जास्त वेळ लागत नाही त्याला. तुम्ही नक्की करून बघा, चवीलाही अप्रतिम लागतो.
आणि खायला सुद्धा खूपच छान आणि सगळ्यांना आवडतो हा पदार्थ, कारण नारळाचा रस हा सगळ्यांच्या आवडीचा. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.